यांनी महाराष्ट्राला संबोधित करत असताना मराठा आरक्षणावर अतिशय हास्यास्पद केविलवाणी अशी काही आर्ग्युमेंट केली, केविलवाणी धडपड केली। मला असं वाटतं की अशा प्रकारच्या आपलं अपयश झाकण्यासाठी केविलवाणी धडपड करण्याने, हास्यास्पद विधान करण्याने मराठा समाज भुलणार नाही। कोविड आहे, शांततेत राहिलं पाहिजे, हे खरं आहे, पण खरं बोला ना की 102व्या घटना दुरुस्तीनंतर सुद्धा राज्याला आरक्षण देण्याचा अधिकार आहे हे तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये नीट मांडता आलं नाही। साधं उदाहरण घ्या, सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा 5 जणांच्या बेंचपैकी 3 जणांनी राज्याला अधिकार नाही म्हटलं, पण 2 जणांनी राज्याला अधिकार हे म्हटलं। मग ते 2 न्यायाधीशच आहेत ना, इक्विव्हॅलंट न्यायाधीशच आहेत ना। ह्याचा अर्थ देअर इज सम कन्फ्युजन, की ज्याच्यामध्ये आपण हे कन्फ्युजन दूर करायला हवं होतं, कारण हायकोर्टाने मान्य केलं होतं, कुठल्या तरी जिल्हा न्यायालयाने मान्य केलं नव्हतं। हायकोर्टामधल्या डिबेटमध्ये सुद्धा हे सगळे विषय आले होते की 102व्या घटना दुरुस्तीनंतरचा कायदा आहे, आपण त्यांना हे पटवून देण्यामध्ये यशस्वी झालो की आमचा कायदा जो आहे तो 2018चा ही कायद्यातली करेक्शन आहे, कायदा आमचा त्याआधीचा आहे, आणि कायदा आमचा 102व्या घटना दुरुस्तीच्या आधीचा असल्यामुळे आता आम्ही 2018ला करतोय ती त्यातली करेक्शन असल्यामुळे, दुरुस्ती असल्यामुळे आम्हाला 2018 साली 102वी घटना दुरुस्ती झाली ती लागू होत नाही। एक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 102व्या घटना दुरुस्तीच्या वेळेला संयुक्त चिकित्सा समितीकडे जेव्हा हे विधेयक गेलं, संयुक्त चिकित्सा समितीमध्ये ही सूचना आली किंवा राज्याचे अधिकार अबाधित ठेवले पाहिजे, त्यावेळेला सरकारने ते मान्य केलं आणि राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये बिल मांडताना याची मान्यता दिली किंवा राज्याचे अधिकार अबाधित राहतील। राज्यामध्ये एखाद्या जातीला मागास ठरवायचं असेल तर अधिकार राज्यालाच राहतील, एखाद्या जातीला केंद्राच्या सूचीमध्ये आणायचं असेल तर तो अधिकार केंद्राचा राहील। हे राज्यसभेमध्ये मान्य केलं गेलं, लोकसभेमध्ये मान्य केलं गेलं, हायकोर्टामध्ये मान्य केलं गेलं, सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा 2 जजेसनी मान्य केलं, 3 जजेसनी मान्य केलं नाही। ह्याचा अर्थ 2 जजेसना तुम्ही समजावून सांगण्यात यशस्वी झालात, अजून एखाद्या जजला समजावून सांगण्यात यशस्वी झाला असतात तर तो 3-2 झाला असता, की मान्यता आहे, राज्याला अधिकार आहे असं तिघेजण म्हणताय। आणि त्यामुळे ही दिशाभूल कशासाठी की 102व्या घटना दुरुस्तीनंतर राज्याला आरक्षण देण्याचा अधिकार नाही किंवा कायदा करण्याचा अधिकार नाही। जर प्रश्न सोडवायचा असेल तर प्रश्नाच्या मुळाशी गेलं पाहिजे की नेमकं काय झालं आहे, रिव्ह्यू पिटिशन दाखल केलं पाहिजे, 11 जणांच्या बेंचपुढे घटनापीठाकडे ते न्या असं म्हणायला पाहिजे, असे मार्ग काढण्याचं लांब। आज तर माझी खात्री पटली की 47 सालापासून 2018 पर्यंत जवळजवळ 95 ते 99 एक कालावधी सोडला तर महाराष्ट्रामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, ते देऊ शकले नाही ते दर्शन, कारण त्याला द्यायचंच नाही आहे। 100 सधन कुटुंब काँग्रेस आणि राष्ट्रवादीची संपूर्ण महाराष्ट्र चालवत आहेत, त्यांच्या मुलांना नको आरक्षण। आरक्षण हवं आहे माझ्या मुलाला, की ज्या माणसाच्या घरामध्ये 1/2 एकर जमीन आहे आणि ह्या 1/2 एकर जमिनीमध्ये त्याचं भागत नाही, म्हणजे माझे वडील किंवा तरी वयाच्या 10व्या वर्षी 1/2 एकर जमिनीमध्ये भागणार नाही म्हणून पळून मुंबईला आले आणि 10 रुपये दरमहा पगारावर त्यांनी नोकरी सुरू केली। ही एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशन की महाराष्ट्रातल्या सधन असणाऱ्या मराठा समाजाची भीषण आर्थिक आणि शैक्षणिक आणि सामाजिक स्थिती निर्माण झालेली, ही एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशन जी इंदिरा स्वामी निकालामध्ये म्हटली होती, ती एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशन आम्ही मांडू नाही शकलो सुप्रीम कोर्टामध्ये, कारण ती मांडण्यासाठी गरिबी अनुभवायला लागते। तुम्हाला तुमच्या मुलांना आरक्षण नको आहे, या महाराष्ट्रातल्या करोडो मराठा समाजाची 25 एकर शेती 1/2 एकरवर आली, जगणं मुश्किल झालं, त्याला आरक्षण हवं आहे। तुम्हाला उलट भीती वाटते आहे की आमच्या नावापुढे मागास लागेल, ओबीसी लागेल, आम्ही तो फॉरवर्ड आहोत, आमच्या नावापुढे ओबीसी लावून कसं चालेल। तर काँग्रेसने कधी आरक्षण दिलं नाही, भाजप शिवसेनेने दिलं, शिवसेना इतकी बिघडेल की सत्तेसाठी ते आता काँग्रेसचं जे हे आर्ग्युमेंट आहे किंवा काँग्रेसचा हा छुपा प्रयत्न आहे की मराठा समाजाला कधी आरक्षणच मिळू नये, त्या प्रयत्नामध्ये शिवसेनाही सहभागी होईल सत्तेसाठी, ही अशा अक्षरशः शोकांतिक आहे। मराठा समाजाला न्याय न देणाऱ्या ह्या सरकारचा मी पूर्ण निषेध करतो आणि अशा प्रकाराने केंद्रावर ढकलून मोकळं होऊ नका,
पीपीई किट नहीं केंद्र, N95 मास्क नहीं केंद्र, रेमडेसिवीर इंजेक्शन नहीं केंद्र, ऑक्सिजन नहीं केंद्र, काय तुम्हाला ऑक्सिजन निर्माण करायला कोणी थांबवलं होतं? सगळ्या गोष्टी केंद्राकडे बोट दाखवायच्या, हे सुद्धा केंद्र, वाय केंद्र? जर क्लिअर आहे की राज्याला अशा प्रकाराने आरक्षण देण्याचा अधिकार आहे, तो अबाधित ठेवलेला आहे, ते तुम्ही मांडू नाही शकलात. तुमचं कुठलंही कोऑर्डिनेशन नव्हतं. तुम्हाला अतिशय प्रभावीपणे एक्स्ट्राऑर्डिनरी सिच्युएशन कशी निर्माण झाली म्हणताना आलं. 32% समाजाला मागास होतो, त्याला 50% आत तो घालता येत नाही, हे तुम्हाला मांडता आलं नाही, जे हायकोर्टात तुम्ही मांडलं. तेव्हा तुमचं अपयश लपवण्यासाठी हात जोडून पंतप्रधानांना प्रार्थना करतो वगैरे, ही नाटकं कशासाठी करताय? सांगा ना की मी ज्यांच्याबरोबर बसलोय ते काँग्रेसला रिझर्वेशन द्यायचं नव्हतं, विशेषतः भारतीय जनता पार्टीने दिलेलं रिझर्वेशन तर टिकवायचं नव्हतं, कारण हे लॉंग टर्म पुढचे 100-200 वर्ष राहिलं असतं की भारतीय जनता पार्टीने आरक्षण दिलं. तर भारतीय जनता पार्टीला यश मिळू नये, भारतीय जनता पार्टीला क्रेडिट मिळू म्हणून मराठा समाजाच्या तरुण तरुणींचा बळी देत आहे काय तुम्ही? आम्हाला श्रेय नको, तुम्ही दिलं आरक्षण असं करा. उद्धवजी, तुम्ही ज्यांच्याबरोबर बसलात त्यांना तुम्ही अजून ओळखलेलेच नाही आहे, त्यांना द्यायचं होतं आरक्षण. उद्धवजी, तर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, इतक्या वर्षात त्यांनी का नाही दिलं? सगळ्या शैक्षणिक संस्था यांच्या, सगळे साखर कारखाने यांचे, सगळ्या बँका यांच्या, त्याच्यामध्ये रिझर्वेशन द्यायला काय अडचण होती? रिझर्वेशन एखाद्या संस्थेमध्ये देऊ नका.